त्याच्या कामी ठामपणे उभे राहतले आणि तसंच व पारच्या पुढे जोपर्यंत डामान करीना तोपर्यंत आम्ही त्या पुढे राहू. Big plots for sale from 1,000 to 20,000 square meters at Mapsa, Menkurem and Dhargal. Contact Big Tycoon. ऑलरेडी हे पाईप पाईप पायपा घालपाचे जे काम चालू आहे वॉटर सप्लायचे ते हळूहळू आमच्या बाउंड्री पारशाच्या बाउंड्रीचेर पावत येयले आसात. आम्ही ह्याच्या पहिली आमदारा मार्फत आमदारान आमच्याकडे सगळी मिटींग जी घेतलेली जेव्हा ते पारशान पावतले त्याच्या पहिली जी आमची 1133 केबल लाईटीचं केबल घालच्या खातीर एक साईड रस्त्याची फोडलेली हा त्या सगळ्याक डांबरीकरण करतले म्हणून. पण आजपासून हे बाउंड्री पावत येले पण हे काय डांबरीकरण जावंक ना त्याच्या खातीर आमच्या सबंद पारशे गावाचं स्ट्रॉंगली विरोध असतो. आम्ही सगळ्यांना यांची निवेदनही दिली असा जोपर्यंत आमचे ती साईट डांबरीकरण जायना तोपर्यंत ही पाईपलाईन मी आमच्या गावांसून घालूक देऊचं ना. माझा डेव्हलपमेंटाक विरोध ना पण ह्याचो अर्थ असो न्हू की ती सगळी धूळ आम्ही गेली वरासभर खातो तशी सबंद फुल आणि हे सायडी PWD जर रस्ता वॉटर सेक्शनचे जर पाय घालच्या खातीर जर पाईपलाईन फोडली जर आमचा रस्तो हो 5 किलोमीटर फक्त धुळीचं जातो. हॉस्पिटल क्रॉस करून आम्ही आता पारशाच्या बॉर्डरला पावले. हंगर कसे त्या वेळाचे आम्ही हा रस्तो रुंद करून घेतलेलो म्हणजे ती दूरदृष्टी धरून आम्ही हा रस्तो रुंद करून दौरलेलो. किंबहुना चावद्यासून ITI पर्यंत आम्ही एका बॅरिके मधलं डिव्हायडर घालून हे वन वे करपाचो असलो पण तो काळांतरान रावून गेलो. जसे हंगासले नेतृत्व बदलात गेले तसे ते फाटी उरले. आज साधारण वर्ष पूर्ण झाला जे त्या बाजून 33 KV आणि 11 KV ची लाईन ऑलरेडी घातलेली असा ज्याचो कायदो तसं सांगता की तू इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटात पैसे रिइन्स्टेट केल्याशिवाय तुका खणोंक मेळना. आम्ही एखादे जर आमकां क्रॉस जर आम्ही पाईप घेतले कनेक्शनाक जर आमकां पैसे भरचे पडटात आणि घातल्यानंतर पाईप सोमतो आमकां त्याची डागडुजी करची पडटा. आता वर्ष जाऊन गेले आता कालच्यान कोड लागला आणि म्हाका दिसना ह्या पावसा पहिली त्याचेर आणि किरे डांबर येतले म्हणून. पारशा पंचायतीन अजय गणगुटकरच्या नेतृत्वा सकयल ऑलरेडी एक डेलिगेशन आणि एक मेमोरेंडम दिल्लो असा की पारशे गावांत जेन्ना हो रस्तो ही जी पाईपलाईन येतली तेन्ना आम्ही ते स्टॉप करतले म्हणून. कारण इतलेच की जो थंय जो खणोन रस्तो जो उडयल्लो आहा त्याचेर अजून डांबर घातलेले ना. साधारण 5 ते 6 किलोमीटर जर आम्ही पळोवपाक गेले जाल्यार तो रस्तो फक्त सोलिंग केला आणि तसोच सांडला. आणि जेव्हा हे जर तू पयशीत जाल्यार रस्त्याच्या साधारण एके सायडीच्या मधोमध जेव्हा हे खणतात त्यांना रस्तो उरचो ना. आणि एअरपोर्टाची जी रहदारी हेवटेनची वसणारे जे लोक असतात साधारण अंजुना वागाथोर बागा मेरन सुद्धा जे वसणारे जे व्हेकल्स असतात तो होच रस्तो फॉलो करतात कारण हो शॉर्टेस्ट रस्तो दिसता आणि त्या लागून ॲक्सिडेंट जावपाचे मच मोर पॉसिबिलिटीज असतात. आणि त्या लागून जो गावान जो निर्णय घेतला लोकांनी जो निर्णय घेतला पंचायतीन जो निर्णय घेतला सरपंचाच्या अध्यक्षते सकयल त्याच्या कामी ठामपणे उभे राहतले आणि तसंच व पारशा पुढे जोपर्यंत डामान करिना तोपर्यंत आम्ही त्या पुढे वरा.